ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवलेली आहे. ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास केवळ एक योगायोग समजावा. साधारण 5 ते 6 दिवस झाले असतील. आम्ही या नवीन इमारतीमध्ये राहायला आलो आणि विशेष म्हणजे या इमारतीमध्ये फार कमी लोक राहत होती आणि इथे भाडंही कमी होतं. पण आम्ही कोणी इथे राहायला तयार नव्हते. मी आणि माझे बाबा आणि आई असे आम्ही राहत होतो. एका दिवशी मी कामावरून फार उशिरा आलो आणि एक 10 ते 12 वर्षाचा मुलगा खेळत होता. मलाही फार आश्चर्य वाटले. एवढ्या रात्री खेळणं, पण बोललो असेल काहीतरी. त्या रात्री आम्हाला घरचे दार ठोठावण्याचे आवाज आले. तसे मी बाहेर येऊन पाहताच तिथे कोणी नव्हते. दुसऱ्या रात्री मला त्याच पार्किंग स्लॉटमध्ये तो मुलगा खेळताना दिसला. यावेळेला त्याने माझ्याकडे बघून एक छानशी स्माईल दिली. मीही त्याच्याकडे स्माईल दिली आणि असं करून मी माझ्या घरी निघून आलो. साधारण 2 ते 3 दिवस झाले असतील. मी आणि माझे बाबा आम्ही दोघंही रात्रीचं पुन्हा येत होतो आणि यावेळेला तो मुलगा आम्हाला पुन्हा दिसला. मी त्याच्याकडे बघून हातही दाखवले. तसं त्याने मला बघून एक हास्यही केलं आणि बाबा बोलले, "अरे विघ्नेश, कोणाकडे बघून हसतोयस?" असे मी बाबांना त्या मुलाकडे बोट दाखवले. पण बाबा बोलले, "विघ्नेश, एवढ्या रात्रीचे काय तू मजाक करतोय?" आणि असे बोलून आम्ही दोघं घरी निघून आलो. त्याच रात्री साधारण 2 वाजता आम्हाला आमचे दार ठोठावण्याचे आवाज आले आणि मी बाहेर जाऊन पाहताच कोणी नव्हते. असे साधारण 4 ते 5 दिवस झाले आणि एके दिवशी तो आवाज येताच मी पळत जाऊन दार उघडले. तसे तो मुलगा मला दिसला आणि माझ्या बाबाही माझ्या मागेच होते. मी फार वेगवान पळू लागलो, कारण की तो मुलगा पळत पळत पार्किंग स्लॉटमध्ये गेला आणि पार्किंग स्लॉटमध्ये जाताच मीही त्याच्या मागेच होतो आणि असं जाताच टाकीजवळ येताच त्याचा पाय घसरून तो टाकीच्या आत पडला. मी फार घाबरलो होतो, कारण तो मुलगा टाकीच्या आत पडला आणि मी त्याला शोधायला टाकीमध्ये पाहायला लागलो आणि पाहतानाच तो मला कुठेही दिसत नव्हता. मला फार भीती वाटू लागली. मी आवाजही दिला, खूप आवाज देऊन शेवटी बाबाही माझ्या मागे आले आणि बाबांनी मी काय विचारलं आणि बाबांना झालेला प्रकार मी सांगू लागलो. तसे बाबा मला बोलले, "अरे तू कोणाच्या मागे धावत होतास?" तसे मी बाबांना झालेला प्रकार सांगितला. पण बाबा बोलले की मी तर काहीच नाही पाहिलं आणि मला कळून चुकले की हा काय प्रकार आहे. साधारणतः मी घरी येऊन फार घाबरलो होतो आणि कधी झोप लागली हे समजलं नाही. दुसऱ्या दिवशी बाबांना फर्स्ट शिपला जायचे होते आणि आम्हाला रूमचे रेंटही द्यायचे होते. म्हणूनच बाबांनी ते पैसे माझ्याजवळ दिले आणि मी नियमानुसार जाऊन त्या घर मालकाच्या घरी गेलो आणि त्याला रेंटही दिले आणि निघतानाच त्या भिंतीवर मी जे पाहिले ते बघताच मला रडावे की मरावे, माझे हृदय बाहेर येईल की काय असे मला वाटू लागले. माझे डोळे फुटणारच आहेत की काय असे मला झाले, कारण की त्या भिंतीवर त्या मुलाचा फोटो होता. त्याला हार घातला होता. याचाच अर्थ तो मुलगा या जगात नव्हता. मी फार जोरात ओरडलो. मला आश्चर्याचा धक्का बसला आणि मी त्या घर मालकाला विचारले, "हा काय प्रकार आहे? तुम्ही कोणी जिवंत व्यक्तीचा असा फोटो लावता का?" तसं त्या घर मालकाने मला हा प्रकार समजावून सांगितला. त्यांनी सांगितले की हा कोणता प्रकार नसून ही एक आत्मा आहे आणि झालेला प्रकार तो मला सांगू लागला. साधारण 15 वर्षा आधीची गोष्ट आहे. रोहितचा जन्म झाला. रोहित म्हणजेच फोटोमधला तो व्यक्ती आणि जो मला नेहमी दिसत असे. रोहितचा जन्म होताच केवळ 2 वर्षांनी रोहितची आई ही देवाघरी गेली आणि मी आणि रोहित आम्ही दोघंच राहिलो. नेहमी मला कामावरनं येण्यास उशीर होत असे आणि रोहित असा एकटाच पडलेला असे. मला रोहितवर फार वेळ देता आला नाही. रोहित शाळा, ट्यूशन हे लहान वयातच करत आणि तसंच बघता बघता तो 15 वर्षाचा झाला. रोहितला मला फार प्रेम देता आलं नाही. त्याचबरोबर रोहित बाहेरही जात नसे आणि
एका दिवशी फार पाऊस पडत होता आणि रोहितने माझ्याकडे खेळण्याचा हट्ट धरला. आणि आश्चर्य म्हणजे तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते आणि मीही रोहितचा हट्ट पुरवण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही खेळू लागलो. फार आनंदाचे वातावरण झाले. तासाभरात रोहित आणि मी एवढे आनंदात खेळू लागलो की रोहित एक फार वेगवान गतीने खाली येऊन पळू लागला. तसं मीही पार्किंग स्लॉटमध्ये आलो आणि रोहितला पकडण्याच्या नादात मी त्याच्या मागे धावू लागलो. तसं रोहितचा तोल जाऊन तो टाकीमध्ये पडला. तसं मीही टाकीजवळ जाऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. प्रसंगावता मीही त्या टाकीमध्ये उतरलो, पण मलाही पोहता येत नसे आणि रोहितलाही नाही. आणि हळूहळू माझे डोळे बंद होऊ लागले आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा माझ्यासमोरच डॉक्टर होते. डॉक्टर बोलले, इट्स ऑल राईट, तुम्ही आता बरे आहात. पण तसं मी विचारलं, पण डॉक्टर बोलले की रोहित आता आपल्याबरोबर नाही आहे. आणि अशाबरोबरच रोहितचा आत्मा नेहमी त्या टाकीजवळ असतो. हे प्रकार ऐकताच मला फार भीती वाटली आणि काही दिवसांनी आम्ही ते घरही सोडून दिले. तर मित्र